हर दिन ये आए बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए बार बार दिल ये गाए। लेंगरे गाँव से युवा नेते माननीय प्रकाश शेठ बागल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सुहास भैया यूथ क्लब खानापूर तालुका आणि मित्र परिवार। महाविकास आघाडीचे अनेक आमदार भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा भाजपचे माजी मंत्री बवनराव लोणीकर यांनी केला आहे। आम्ही कोणीही सरकार पाडण्याची भाषा करत नाही, सरकारच्या पापाचा घडा भरलाय पोळाही फुटेल, असं वक्तव्य लोणीकर यांनी केले। लोणीकर आज नांदेडमध्ये बोलत होते। भास्करराव पाटील खतगावकर यांनी भाजप सोडताना खासदार प्रताप चिखलीकर यांच्यावर एकाधिकारशाहीचे आरोप केले होते। यावर चिखलीकरांनी खतगावकरांना आज जोरदारपणे प्रत्युत्तर दिले। पक्ष सोडताना कोणावर तरी आरोप करावे लागतात, त्यामुळेच त्यांनी माझ्यावर आरोप केल्याचे चिखलीकर म्हणाले आहेत। मला शिव्या दिल्या की अशोक चव्हाणकडे सन्मान मिळतो, असेही चिखलीकर हे म्हणाले आहेत। भारतीय जनता पक्षामध्ये एकाधिकारशाही ही कोणीही गाजू शकत नाही। भारतीय जनता पक्ष सर्व कोर कमिटीला विश्वासात घेऊन निर्णय घेणारा पक्ष आहे। कोणाला जर असं वाटलं असेल की माझी एकाधिकारशाही आहे, तर त्याला ते निमित्त आहे की ज्यांना पक्ष सोडायचा आहे तर कोणावर तरी आरोप करावे लागतात, आणि माझ्यावर जर आरोप केले नाही तर अशोकराव चव्हाण त्यांना सन्मान करणार नाहीत, ही त्यांना देखील माहिती आहे। आज प्रताप पाटलाला शिव्या दिल्याशिवाय तिथं कुंडलीला ते चहा पण पाजवत नाहीत अशोकराव, याची परिस्थिती आपल्या सगळ्याला आहे। त्याच्यामुळे त्यांच्या घरी चहा व्यवस्थित मिळावा म्हणून कदाचित माझ्यावर आरोप करून गेले असतील ते। ते भारतीय जनता पक्षामध्ये एकाधिकारशाही हा विषयच लागू पडत नाही। कोर कमिटीला विश्वासात घेऊन नेते मंडळी निर्णय करत असतात, त्यांचा तसा गोडसमज झाला असावा किंवा माझ्यावर आरोप केल्याशिवाय अशोकराव त्यांना जवळ घेत नसावे, या भूमिकेतून त्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर आरोप केलेले आहेत। त्यांनी माझ्यावर आरोप करण्यापेक्षा काँग्रेसनं शेतकऱ्यासाठी काय केलं, ज्यांच्या नेतृत्वात ते चालले त्या पक्षाने काय केलं आहे, हे त्यांचा तो खुलासा त्यांनी आता उद्या केला पाहिजे। जर काल करता आला नसेल तर उद्या केला पाहिजे। मी सांगितलं ना की निवडणूक झाल्याच्या नंतर कळेल, पण मला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जिंकणार आहे। आता एक बोलका उमेदवार आहे ज्याला अनेक वेळेस विधानमंडळामध्ये पुरस्कार मिळाले, प्रत्येक प्रश्नावर बोलणार आहे, झगडणार आहे, आणि एक बिचारा आता तो नौका आहे, त्याला बोलता पण येत नाही, मुका आहे, आणि त्याचं रिमोट कंट्रोल कुठं आहे हे देगलूर बिलोली मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे। आम्ही पूर्वी सोयाबीन पेरतात, हायब्रिड पेरतात हे माहिती आहे, आता आमदार पेरायची नवीन पद्धत निघाली ते पण इथंच कळायला लागलं आहे आम्हाला की आमदार पेरावं लागते आणि त्याच्यातून काहीतरी मिळवावं लागते, हे आता इथं नवीन कळवावं लागलं।